Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE, and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margao, Vasco, and Porvorim. सांगायला आनंद वाटतो की आज उस्ते गावात नगरगाव पंचायतीच्या 70 तालुक्यात उस्ते गावात आजपासून राफ्टिंग सुरू होणार आहे आणि त्याचं उद्घाटन आम्ही आताच केलेलं आहे. गोवा टुरिझमतर्फे या ऍक्टिव्हिटीची आम्ही आज सुरुवात केलेली आहे. त्याचा जास्तीत जास्त गोवेकरांनी, टुरिस्ट आणि बाहेरच्या लोकांनी आनंद घ्यावा आणि इथे येताना आपल्या गावाचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवणं जास्त गरजेचं आहे. काचेच्या बाटल्या, केर कचरा न करता गावाचं परिसर स्वच्छ ठेवणं जास्त गरजेचं आहे. तेव्हा लोकांना मी प्रेमाची विनंती करते की इथे येताना सगळ्यांनी स्वच्छतेची काळजी घेणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी वॉटर राफ्टिंगचा जास्तीत जास्त उपयोग करावा, आनंद घ्यावा अशी सगळ्यांना प्रेमाची विनंती करते. जहाँ पे जो रिवर राफ्टिंग हो रहा है गोवा में, ये मादी नदी पे हो रहा है, वॉलपेर के नजदीक नगर गांव के पास. ठीक है, तो ये जो रिवर स्ट्रेच है ये टोटल 10 किलोमीटर का स्ट्रेच है जहाँ पे हमको 1.5 से 2 घंटा लग जाता है. अगेन जो वक्त है ये डिपेंड करता है कि पानी नदी पे वाटर लेवल कैसा है. सो जो वाटर लेवल जो यहाँ पे नदी है इसका रैपिड लेवल से है क्लास 3. ओके, सो हाँ कभी कभार थोड़ा सा बढ़ भी जाता है, जैसे 3+ हो या फिर 4 भी मिल जाता है.